जसे आमचे पप्पा गेले तसं कोणाचं जाऊ दे. सकाळी लवकर उठलं, धारा काढल्या, दूध घालून आलं, पेढे आणले, आम्हाला चारलं आणि मम्मी म्हणली येऊ का मी गाय बाजू लागायला. नका म्हणलं. झाडाच्या हिरवाईनं दिसलंच नाही असं लवकर उभारलेलं होतं. हिडा हाका मारल्या आव बिनायची बिना जवळ जाऊन बघितलं तर गळफास घेतलेला होता. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातल्या कारी गावातला आक्रोश काही केल्या कमी होत नाहीये. आधीच कर्जबाजारीपणा आणि आता पावसानं घातलेलं थैमान. या गावात गेल्या 28 महिन्यात तब्बल 28 आत्महत्या झाल्यात. 25 सप्टेंबर रोजी शरद गंभीर यांनी आत्महत्या केली. त्यांची कहाणी मन हेलावून टाकणारी आहे. 7 एकर शेतीवर त्यांनी प्रायोगिक शेती केली, कर्ज काढून फळबाग फुलवली, पण मुसळधार पावसाने सगळं वाहून नेलं. त्यांच्या कुटुंबात आता पत्नी, मुलगा आणि आई वडील आहेत. पण असं वाटलं नाही की असं करते, असं म्हणून दाखवलं नाही कधी की मी आत्महत्या करणारी अगत काय. मग असं करताना ते दूध ते काढलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गेले, धारा हे काढले, लेकरांना पेढे आणले, पेढे खाऊ घातले आणि तिकडे गेले. 5 मिनिटात येतो म्हणजे गाय बांधली. जे गेले ते आलेच नाही. तर मग दुसरीकडे गाय गेल्या, त्यांच्या सासऱ्यांनी बघितल्या. गाई दुसरीकडे गेल्या कशा म्हणून पाठीमाग बघायला गेलतात आम्ही, तर ते झाडाखाली लटकले होते. अशी परिस्थिती आली की मला वरडायचं बी कळणार, पळायचं बी कळणार. ट्रॅक्टरचं कर्ज काढलेलं होतं, काय बँकेचं कर्ज काढलेलं होतं, ते आणून शेतात गाडत होता. 10 काढले तर तिथं 10 जास्त वाढ व्हायचे पण कमी व्हायचे, पण वाढत नव्हते 10. आणि विचार करून 4 वर्ष विचार केला. आज पिकलं उद्या पिकलं. आता सध्या आज ट्रॅक्टरचा हप्ता जायला सध्या 2 महिने झाले. ती तारंगा हप्ता जायसारखा नव्हता. 3 महिने झाले पाऊस लागला, सगळ्या शेतात पाणी झालं. त्याने मनातल्या मनात विचार केला काय की आपल्याजवळ आज हा कशात उसात नाही, लिंबुनीत नाही, पेरूत नाही, 10,000 सध्या आपल्याकडून बाहेर जाणार नाही. तर सध्या लेकरांनी सध्या मी आज बिस्किट पुढे आणाय मोफत झालो. काय गेलं नाही ना, बायकून आण मला आणावं लागतं, आईनं आण मला आणावं लागतं, बापानं मला दे म्हणलं द्यावं लागेल त्याला पैसे. हो, गायला खोराक आणावं लागतोय, त्या वातावरण दूध काही निघानं गेलं, ते त्याला खोराक पोरानं गेलं काय, मग असा विषय सगळा गण झाला ना. मग कंटाळून त्याने उद्योग केला सगळा. परिस्थितीला त्याने तोंड द्यायला ताकद राहिली नाही त्याला. कारी गावात ना मोठा रस्ता आहे ना नदीचं पाणी. शेती हेच एकमेव जगण्याचं साधन. अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांनी केलेली सगळी मेहनत आता मातीत मिळाली आहे. ह्या कारी गावामध्ये 28 महिन्यामध्ये 28 आत्महत्या झालेल्या माझ्याकडं रेकॉर्ड आहे आज, आणि ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि प्रत्येक झालेलं आत्महत्या करणाऱ्या युवकांचं एज पाहिलं तर 30 ते 38 वर्ष वयोगटातील हे सर्व युवक आहेत. शरद गंभीर यांच्या मागे कर्ज वसुलीचा तगादा लागला होता. कर्जफेड वेळेत करता येत नसल्याने त्यांच्यावरती मानसिक ताण आला होता, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. मग त्याच्या वडिलांची भेट झाल्यानंतर त्यांना मी व्यवस्थित अगोदर मैताकडं कुठल्या प्रकारचं कर्ज, कोणत्या बँकेचं कर्ज हे माहिती घेतली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ते लिहून घेतलंय. आणि त्याच्यानंतर मैताच्या कुटुंबाकडं कुठल्या प्रकार, कोणत्या पतसंस्थेचं, राष्ट्रीयकृत बँकेचं, नागरी बँकेचं किंवा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचं काही कर्ज आहे का नाही याबाबतची माहिती घेतली. तर मैताच्या कुटुंबातील मैताच्या वडिलाकडे 2-3 बँकेचं कर्ज असल्याचं मैताच्या वडिलांनी सांगितलं. त्या पद्धतीने मी ते सगळं टिपून घेतलंय आणि त्यांचा जबाब घेऊन त्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन माझं काम संपलंय. यानंतर मी माझा अहवाल माननीय तहसीलदार साहेबांना देऊन टाकेल. पीक सडतंय, मार्केटमध्ये हमीभाव नाही, बँका हप्त्यांसाठी तगादा लावतात आणि शासनाकडून मदतही वेळेवर मिळत नाही. या सगळ्या अडचणींमुळे शेतकरी टोकाचं पाऊल उचलतोय, असं काही शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं. हे आम्ही ह्याच्या संकट खेळू, पण निसर्गासंकट आम्ही हार मानतोय. मला सांगा, आम्ही लाखो रुपये खर्च करून द्राक्ष पिकवतोय आणि ऐन तोंडाला आमचं द्राक्ष विकायचं म्हणलं की पाऊस पडतो, भाव गडगडतो, व्यापारी पळून जातो, म्हणजे नुकसान होतं. आणि ते नुकसान सहन म्हणजे किती दिवस आम्ही सहन करणार ते नुकसान तरी. शरद यांच्या कुटुंबियांसाठी आता मदतीचे हात पुढे येत आहेत. कळंबचे आमदार कैलास पाटील यांनी नुकतीच त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावर्षी आपल्याला आसमानी संकटानं जे नुकसान केले यातून कुणी खचून न जाता फक्त बाहेर पडावं. आणि माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की खचून जाऊन आपण आत्महत्यासारखा दुर्दैव कुणीच घेऊ नका.
कारी गावाची कहाणी हे केवळ एका गावापुरती मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांचं हेच आत्ताचं वास्तव आहे. निसर्गाने संकट दिलं, कर्जाने ओझं दिलं, तेव्हा शासनाने वेळेवर मदत द्यावी अशी विनवणी आता शेतकरी करतायत.